नमस्कार मंडळी, आरतीच्या ह्या मालवणी किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज मी काकडीचं म्हणजे तवशाचं धोंडस करते। ही कोकणातील एक पारंपरिक रेसिपी आहे। हे जे काकडीचं धोंडस आहे ना, ते रात्री बनवून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे धोंडस खाल्लं जातं नाश्त्याला। इथे एक मी काकडी घेतलेली आहे, तवसं म्हणतात त्याला। हे थोडं पिकलेलं आहे आणि हे आपल्याला स्वच्छ धुवून असं घ्यायचं आहे। जेवढं पिकलेलं असेल ना तेवढं धोंडस छान होतं तवशाचं। हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। हे आपल्याला कापून घ्यायचं आहे। हे बघा, असं छान अशा ह्याच्यात बिया तयार झालेल्या आहेत। हे पिकलेलं आहे। ह्याचा फ्लेवर जो येतो ना तवशाचा पिकलेला, तो मस्तच लागतो एकदम। धोंडस एकदम छान होतं पिकलेल्या तवशाचं। तुम्ही कच्च्या पण तवशाचं धोंडस करू शकता काकडीचं, किंवा छोट्या काकड्या असतील त्याचं पण धोंडस तुम्ही बनवू शकता। हे बियांमधून जे पाणी आलेलं आहे ना, हे धोंडस बनवण्यासाठी आपण वापरणार। असं गाळून घ्यायचं हे, म्हणजे सगळं पाणी खाली निथळून येणार। आणि ह्या बिया ज्या आहेत ह्या सुकवून ठेवल्या ना की पुन्हा रुजत घालायला आम्हाला मिळतात, त्यामुळे आमच्याकडे ह्या बिया सुकवून ठेवतात। ह्या पाणी आता मी बाजूला ठेवते। आता पहिल्यांदा काकडी आपण किसून घेणार आहोत। त्याच्यासाठी काय करायचं, हे असे तुकडे करून घ्यायचे त्याचे छोटे। आणि ही जी बाजू आहे ना किसणीची त्याच्यावर किसायचं, पटापट किसून होतं मग। छोटे छोटे तुकडे करून किसून घ्यायचे। हा जो किस आहे तो किस आणि पाणी टोटल आपल्याला सगळं मोजून घ्यायचं आहे। हे पाण्यामध्येच घालून घेणार आहे हा मी किस। हा जो किस आहे तो किस आणि पाणी टोटल सगळं मिळून 3 वाट्या घेतलेला आहे मी। इथे धोंडस बनवायला मी अर्ध्याच काकडीचा उपयोग केलेला आहे। अर्धी काकडी माझी इथे शिल्लक राहिलेली आहे। ही मी काय करणार आहे, किसून ठेवणार आहे। एका डब्यामध्ये किसून बंद करून ठेवायची आणि फ्रीजरला ठेवायची। आणि ज्यावेळी पुन्हा आपल्याला धोंडस करायचं असेल त्यावेळी ही वापरता येईल आपल्याला। आता मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत। हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे। आपल्याला रवा लागणार आहे तांदळाचा। तुमच्याकडे जर इडली रवा असेल तर तुम्ही तो वापरला तरीही चालू शकतं। हा बघा, असं मी बारीक रवा करून घेतलेला आहे। आणि मी हा रवा धुवून घेणार आहे। इडली रवा असेल तर ती धुवायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट बनवू शकता धोंडस। इथे मी हा रवा धुवून घेते आहे। ह्याच्यातलं पाणी जे आहे ना सगळं काढून टाकायचं आणि एका जाळीवर ठेवून द्यायचं थोडा वेळ, म्हणजे पाणी आतमधलं सगळं निथळून जाणार। इथे एक कढई घेतलेली आहे। कढईमध्ये 1 चमचा भरून तूप घालून घ्यायचं आहे। आणि त्याच्यावर हा जो रवा बनवला आहे ना आपण तांदळाचा, तो घालून घ्यायचा आणि बारीक गॅसवर व्यवस्थित असं परतून परतून भाजून घ्यायचा तो। हा जो रवा जसं जसं भाजत येईल ना तसं छान असा खमंग वास पसरणार। थोडासा कलर चेंज झाला ना की आतमध्ये आपण खोबरं घालणार आहोत। खोबऱ्याचे हे तुकडे करून घेतलेत, बारीक अशा कातळ्या म्हणतात। त्याच्यामध्ये बारीक काजूचे तुकडे घातलेत। शेंगदाणे घालायचे आहेत। हे कच्चे शेंगदाणे आहेत, भाजलेले नाही आहेत। मनुका ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर घाला, नाही घातल्यात तरी चालेल। आणि हे सगळं व्यवस्थित असं या तांदळाच्या रव्याबरोबर तुपावर भाजून घ्यायचं। छान असं भाजल्यानंतर काय करायचं, आपण जे काकडीचा किस जो हा केलेला आहे तो सगळं आतमध्ये ओतून घ्यायचा आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं। हा जो रवा आहे आपण हा काकडीच्या रसामध्ये शिजवणार आहोत। त्यात बाहेरून काही पाणी वगैरे घालायचं नाही आतमध्ये। ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि शिजवून घ्यायचा आहे हा रवा। 1 वाटी रव्यासाठी मी 3 वाट्या काकडीचा किस आणि पाणी एकत्र 3 वाटी असं घेतलेलं आहे। एकदा असं परतून बघायचं उघडून आणि हे बारीक गॅसवरच शिजवायचं। आणि हे बघा, छान असा रवा आपला फुललेला आहे तांदळाचा।
आतमध्ये 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. 1 वाटी रव्यासाठी 1 वाटी गूळ. आणि आता आपण झाकणार नाही आहोत, असंच गूळ हे शिजवून घ्यायचं. हे कंटिन्युअस ढवळत राहावं लागतं. आणि हे बघा आपला तर गूळ वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर आतमध्ये थोडीशी जायफळची पावडर घालायची आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आणि हे पुन्हा परतत राहायचं. व्यवस्थित असं शिजलं पाहिजे आणि असं घट्टसर होणार. हे बघा हे घट्टसर झालं ना की असं चमचा उभा करून बघायचं. असं उभा राहिलं तर समजायचं आपलं सारण हे बनवून व्यवस्थित तयार झालेलं आहे धोंडसाचं. त्याच्यानंतर एक लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यावर हा टोप घेतलेला आहे मी पातेली ही. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे. तूप व्यवस्थित असं लावून घ्यायचं या पातेलीला. आणि त्याच्यामध्ये जे आपण शिजवलेलं आहे ना ते सगळं घालून घ्यायचं. आणि चमच्याने व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं. हे मी ते हळदीचं पान घेतलेलं आहे. हळदीच्या पानाला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित असं पसरवून घेते बघा. आणि ह्याच्यावर काय करायचं आहे, ही हळदीची पानं आहेत ना ही व्यवस्थित अशी मांडून घ्यायची. वर अशीच ठेवायची, ही काढायची नाहीत. आणि त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि हे असंच बंद करून आपल्याला अर्धा तास एकदम बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. इथे आपला अर्धा तास झालेला आहे. छान अशी वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता मी काय करणार आहे, गॅस बंद करून ठेवायचा आणि असंच हे ठेवून द्यायचं सकाळपर्यंत. अजिबात उघडायचं नाही आहे. इथे आपलं धोंडस बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा पानांचा पण असा रंग वगैरे बदललेला आहे. ही आता पानं आपण काढून टाकूया वरची. आणि मी एका प्लेटवर हे काढून घेणार आहे. तूप लावलेलं आहे खाली, त्यामुळे काढायला जास्त वेळ लागणार नाही. नुसतं असं हे बघा उपडी गेलं की ते येणार लगेच. वाह मस्त असं झालेलं आहे बघा. हे मी कापून घेते. हे बघा आपलं हे धोंडस बनवून तयार झालेलं आहे. हे तुम्ही असंच खाऊ शकता नाश्त्याला, किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तूप आहे ना तव्यावर तूप घालायचं आणि त्याच्यावर ह्याचे तुकडे असे भाजून घ्यायचे. असं खमंग भाजून पण खाऊ शकता तुम्ही. आणि जर का तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू.